नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत पणसा पायस करचे पळोवया. पायस करचे आमकां जाय रवो, पणसा तुकडे, गोड, वेलची पिठो, तूप, काजू बी आणि नारळा दूध. पयली कायली भितर 1 चमचो तूप घाल. तातूं भितर काजू बी जरा तांबडी जातपर्यंत भाजून घेवया. काजू बी काण उरील तुपा भितर रवो भाजून घेवया. रवो जरा परमळ येतपर्यंत भाजून घेवचो. तो तांबडो जावचे दिवचे ना. रवो भाजून जाल की तो सेपरेट प्लेटात काढून घेवया. आता त्याच कायलीत पणसा तुकडी घाला आणि उदक घालून शिजवून घेवया. गॅस हळू दवन 3 ते 4 मिनिट शिजेल्या पुरो. उदक थोडे जास्तच घालका. आता पणस शिजलात आणि उदका बी गजगज आयला. आता हळूहळू कन भाजील रवो हातूंत मिक्स करते वचा. गोड घाला, वेलचे पिठो घाला आणि नारळा दूध घाला. सगळी बरेकन एकपटी मिक्स करून घेवया. लास्ट काजू बी घाल्या आणि एक गजगज येवच्या दिवया. उदक गजगजते आसतनाच रवो हळू कन घालका, नाजाल्यार तातूंत रव्याची गुळी जातात. पणसा पायस खावच्या रेडी आसा. तुम्ही बी हो पणसा पायस घराकन पळया. अशीच हुनहुन खाया, नाजाल्यार फ्रिजात दवन थंड कन खाया. कशी खाल्या बी बरं लागता. कस चाल म्हण कमेंट कन कळया. आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.